नमस्कार. मनातल्या मुलाखतीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मनातल्या मुलाखतीच्या पहिल्या भागाला आपण सगळ्यांनी उदंड प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आजच्या मनातल्या मुलाखतीमध्ये आपल्याला एक असे पाहुणे भेटायला आलेत, ज्यांचा आवाज हीच त्यांची ओळख आहे. काही आवाज असतात जे आपल्याला अगदी जवळचे वाटतात, आपल्या मनाच्या जवळचे वाटतात. काही आवाज असतात जे अभिनेत्यांचे असतात, अभिनेत्रीचे असतात, गायिकेचे असतात, गायकांचे असतात. ते आपल्या मनाचा ठाव घेतातच. पण असेही काही आवाज असतात जे आपल्या मनावर त्याची मुद्रा उमटवतात. असाच एक आवाज जो संपूर्ण महाराष्ट्राच्या मनावर बिंबलाय, ठसलाय आणि मराठी माणसाच्या, जगभरातल्या मराठी माणसाच्या मनात त्यांनी एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. हा आवाज असा आहे ज्यांनी आपल्या सगळ्यांना लळा लावला आहे बातम्यांचा. आज आपले पाहुणे आहेत आकाशवाणीवरचे ज्येष्ठ वृत्तनिवेदक भालचंद्र जोशी सर. सर नमस्कार. तुमचं स्वागत आहे. नमस्कार. बरं वाटलं. बरेच दिवस हा विचार होता की आपल्याशी गप्पा माराव्यात आणि सगळ्यांच्याच मनात तुमचा आवाज ठसलेला आहे. तर त्या निमित्ताने तुमच्याशी आज बोलायची संधी मिळाली. खूप बरं वाटलं मला. आकाशवाणी ह्या माध्यमाशी तुमचा संबंध कसा आला? आकाशवाणीशी माझा फार योगायोगाने अगदी लहानपणापासून संबंध आला. हां. म्हणजे मी आणि माझा मोठा भाऊ आम्ही बालोद्यान हा जो कार्यक्रम होता हां. पुणे केंद्राचा, हो. तर त्याच्यामध्ये अनेक गाण्याच्या कार्यक्रमांमध्ये भाग घ्यायचो. बर. आणि तेव्हा ते गोपीनाथ तळवलकर नाना म्हणून ते कार्यक्रमाचं संचालन करायचे. हां. नंतर हरबा म्हणून एक होते, ते नेमिनाथ उपाध्ये. हां. तर ते असं त्याच्यात प्राण्यांच्या नकला बिकला करणं, हां. असं करून मुलांना हसवायचे. तर त्यावेळेला म्हणजे ही 60, 61, 62 सालची गोष्ट आहे. या काळातली गोष्ट आहे. त्याच्यानंतर मग शाळेत एक 8वी 9वी 10वीत असताना पुणे केंद्रावरनं त्यावेळेला संस्कृतचे पाठ चालायचे. हां. म्हणजे त्याचं स्वरूप असं होतं की एक शिक्षक, एक विद्यार्थी आणि एक विद्यार्थिनी. मग ते शिक्षक काहीतरी यांना सांगायचे, ती मुलं त्याला उत्तरं द्यायची, असा तो फॉर्मॅट होता. तर त्यामध्ये मी तो एक विद्यार्थी म्हणून मी भाग घ्यायचो, सहभागी व्हायचा. हां. असे अनेक कार्यक्रम ते संस्कृत पाठाचे केले. नंतर मग कॉलेजमध्ये असताना मात्र काही फारसा संबंध राहिला नाही. मग जर्नलिझम मी केलं 72-73 साली, डिप्लोमा केला. आणि त्याच्यानंतर माझी मोठी बहीण त्यावेळेला दिल्लीला राहत होती. तिचं कुटुंब तिथं होतं. आणि दिल्लीला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मास कम्युनिकेशन ही एक मोठी केंद्र सरकारची अग्रगण्य संस्था आहे, पत्रकारितेतली अग्रगण्य शिक्षण. तर तिथं त्यांचा मास कम्युनिकेशनचा एक कोर्स होता. तर मी म्हणलं नाहीतरी बहीण आहे आपली, राहायची वगैरे काही अडचण नाही, तर आणि दिल्लीला पण राहता येईल अनुभव म्हणून तिथला 1 वर्षाचा कोर्स करायला मी गेलो 73 साली. ओके. तो कोर्स करत असताना दिल्लीत मराठी माणसं एकमेकांना भेटतात, परका मुलूक दूरचा मुलूक असल्यामुळे. बरोबर. तर मग तिथं ते दत्ता कुलकर्णी, सदाशिव दीक्षित, इंदुताई काळे हे सगळे त्यावेळेसचे आकाशवाणीतले आकाशवाणीच्या बातम्यांच्या विभागातले जे सगळे होते कर्मचारी, तर त्यांची बाहेर भेट व्हायची गणपती उत्सवाच्या निमित्ताने अमुक तमुक. तर त्यावेळेला एकदा तिथे कॅज्युअल आर्टिस्ट म्हणजे तात्पुरत्या करारावरती जे कर्मचारी घेतात, तर तशी भरती चालू होती. तर मग ते मला म्हणले की अरे तू पण अर्ज करून बघ, काहीतरी तू जर्नलिझम शिकतोच आहे. तर मग मी तिथे निवड झाली माझी. मग मी साधारण 1-1.5 वर्ष तिथं बातम्या सांगायचं काम केलं. म्हणजे आकाशवाणी दिल्लीवर पण तुम्ही बातम्या देत होता? बातम्या सांगायचो. बर. तिथं काय करायचे 14 दिवस. किती 74 साल असेल? 73-74. तिथं एक 14 दिवसाचं कॉन्ट्रॅक्ट असायचं करा. मध्ये 1 दिवस ब्रेक द्यायचे ते, कारण बरोबर सलग कॉन्ट्रॅक्ट घेता येत नाही. बरोबर. अशी ती नोकरी होती. आणि सकाळ दुपार संध्याकाळ 3 बुलेटिन्स असायची.
सकाळचं 8:30चं, दुपारचं 1:30चं हा आणि रात्रीचं 8चं 8:05 असं 8-5. तर त्यापैकी 2 बुलेटिन्स करायला लागायचे आम्हाला. बर. हां. तर असं ते कामाचं स्वरूप होतं आणि ते फार एका अर्थाने ते काम सोपं होतं. म्हणजे कसं हां. होतं की दिल्लीला एक मुख्य सेंट्रल न्यूज रूम होती बरोबर. आणि वेगवेगळ्या भाषांचे विभाग, हं. म्हणजे मराठी, ओरिया, बंगाली, पंजाबी अशा खोल्या होत्या प्रत्येकाच्या. हां. बर. तर ते मुख्य जी सेंट्रल न्यूज रूम होती हा. तिथनं मास्टर कॉपी तयार होऊन यायची. ओके. हां, की ती इंग्लिशमध्ये असायची. मग त्याच्यावरनं प्रत्येक त्या विभागाने त्या- त्या आपापल्या भाषा- भाषेमध्ये हां, भाषांतर आपापल्या- करून घ्यायचं. हां. हां. तर तसं ते काम करत. त्यामुळे तेवढं तिथे एडिटिंग वगैरे आम्हाला काही करायला लागायचं नाही. हां. आयता मजकूर म्हणजे यायचा तो बातमीपत्र भाषांतर फक्त करणं भाषांतर एवढंच काम करायचं, होतं. प्लेन. हां. आणि इतकंच नाही तर बातम्यांचा क्रम कुठला, हां. नंतर हेडलाईन्स काय असायच्या हां. असाव्यात, हां. तर हे सुद्धा सगळं ते त्या सेंट्रल न्यूज रूम कडनं सांगितलं जायचं. हां. म्हणजे एका अर्थाने ते काम सोपं होतं. हां. तर मग ते तिथं मी केलं. पुढे मग थोड्याशा घरगुती अडचणींमुळे हां. मला पुण्याला यायला लागलं. बर. तुम्ही मूळचे पुण्याचेच मी आहात. मूळचा पुण्याचाच आहे. मी इथेच शिक्षण हां. रमणबागेत हां, झालं. मी तुम्हाला ते शाळा विचारणार होतो. फर्ग्युसन मध्ये BSc शिकला. झालो. अरे वा. त्याच्यानंतर जर्नलिझम रानडे नालंडे इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूट मध्ये. हां. वा. तर त्याच्यानंतर मग पुण्यात आल्यानंतर मी काही दिवस फिल्म इन्स्टिट्यूटला रिसर्च असिस्टंट म्हणून तात्पुरतीच हां, नोकरी, ते काय हां. परमनंट नाही. हां. पण मग तो रिसर्च कशाचा होता? ते फिल्म म्हणजे संबंधी होतं? हां, नाही, टेलिव्हिजनला जे कार्यक्रम करायचे हां. टेलिव्हिजनसाठी, हां. तर ते त्याचं एक त्याला काय ऑडियन्स रिसर्च बर. म्हणतात. ओके. म्हणजे ते लोकांना दाखवायचे खेड्यात जाऊन हां. आणि त्याच्यावरची त्यांची मतं जाणून घ्यायची, बर. प्रतिक्रिया ओके. जाणून घ्यायची. हां. अशा ते तर कामाचं कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचतोय का किंवा त्यांना हां, आवडतोय का त्यांना- नाही हां, असं? त्यांची काय प्रतिक्रिया आहे ती. हां. तर आम्ही प्रत्यक्ष खेड्यात जायचो, तो कार्यक्रम दाखवायचो, बर. असं ते सगळं सुरू. ते काही दिवस केलं. नंतर मग मुंबई दूरदर्शनला मराठी बातम्यांचा विभाग होता. बर. तिथं एक 2-4 महिने काम करायची संधी मिळाली, बर. अनुवादक म्हणून. हां. तिथं काही मी वृत्तनिवेदक नव्हतो. हां. दिल्लीला वृत्तनिवेदक आणि अनुवादक दोन्ही असं होतं. हो, हां, ते बरोबर. आकाशवाणीत होतं. आकाशवाणीमध्ये. मग इथं दूरदर्शनला केलं काही दिवस, पण मला मुंबई काही मानवली नाही. बर. म्हणजे महानगरी हां. आयुष्य मला कधी पण आवडलं हे नाही. किती सालचं मुंबईचं? हे मुंबई 77. 77. हां, म्हणजे 77 साली मुंबई तशीच. भयंकर. अहो, म्हणजे एकदा तर असं झालं की त्याचा ती उंटाच्या पाठीवरची शेवटची काडी हां. म्हणतात ना, हां. की मी एका नाटकाला गेलो होतो आणि रात्री नाटक संपून मी आणि मित्र परत आलो, हां. तरी सबंध स्टेशन फुल भरले. ऐक. 77 प्लॅटफॉर्म सालची गोष्ट. रात्री 12-1च्या सुमाराला. बाप. मी म्हटलं अरे आता या वेळेला सुद्धा एवढी गर्दी असेल. ज्या हां. शहरात आहे तिथं राहणं आपल्याला जमायचं. बरोबर बरोबर. आणखीन एक तिथली थोडीशी सांगा ना, किस्सा सांगा ना. किस्सा म्हणजे मी जिथे राहत होतो पेईंग गेस्ट म्हणून हां. माहीमला, हां. तर ती अशी सोसायटी सारखं होतं. हां. आणि तिथे काय व्हायचं, रात्री असे भिकारी फेरीवाले हां. असे येऊन ते जिन्याखाली कुणीच्या व्हरांड्यात बर. असे येऊन झोपायचे. हां. त्यामुळे सकाळी उठलं की या सगळ्यांना बाहेर काढणं हां. हाच पहिला एक कार्यक्रम असायचा. बर. म्हणजे लोकसंख्येचा दबाव एवढा होता हां. वेगवेगळ्या व्यवस्थांवर, हां. ते तिथं जाणवायचं, पावलोपावली जाणवायचं. बरोबर बरोबर. तर ते मला मुंबई के फारसं आवडले आणि ती दगदग, हां. लोकलची मरणाची गर्दी. बरोबर. मी थोडासा स्वास्थ्यप्रिय हां. माणूस बरोबर. आहे हां. पुण्यात वाढल्यामुळे. हां. म्हणलं आपल्याला हे काही आपल्याला जमायचं नाही. हां. मग 77 साली 76 साली जळगाव केंद्र सुरू झालं होतं बर. आकाशवाणी. आकाशवाणीचं. ओके. तर तिथं 77 साली भरती सुरू होती. हां. मग तिथं मला त्यावेळेला स्क्रिप्ट रायटर म्हणून माझी निवड झाली. बर. स्क्रिप्ट रायटर म्हणजे वेगवेगळे जे विभाग असतात, महिलांचा विभाग आहे, युवकांचा विभाग आहे, हं. मग लहान मुलांसाठीचा आहे. तर यांच्यासाठी जे काही मजकूर लागतात हं. हं. तर ते लिहून द्यायचे त्या बर. स्क्रिप्ट रायटर. आकाशवाणीच्या पद्धतीने. हां हां. हां, बोल भाषेमध्ये. बोल भाषेमध्ये. पण ते केंद्र नवीन असल्यामुळे आम्ही सगळेच उत्साही होतो आणि हं. काम करायची हौस होती. हं. त्यामुळे सगळ्या प्रकारची कामं हं. करायला मिळाली मला. हां. म्हणजे मी जवळजवळ 200-300 मुलाखती घेतल्या असतील. अरे बाप, मस्त. नंतर
ध्वनिचित्र वगैरे हे जे कार्यक्रम आहेत ते एक नाटक सोडून मी सगळ्या प्रकारचा कार्यक्रम मी रोज एक 5 मिनिटाचं छोटस मजकूर लिहायचो. म्हणजे आपण टिप्पण ज्याला म्हणतो, टिप्पणी, एखादी बातमी आदल्या दिवशीची आणि त्याच्यावर आधारित एक कॉमेंट्री, एक 4-5 मिनिटाचं काळाची पावलं असं त्याचं रोज तो एक सदर होता. सदर. तर ते एक रोज ते लिहायला लागायचं. नंतर युवकांचा विभाग होता, तिथे संवाद लिहून द्यायला लागायचे. नंतर आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यांची ओळख करून देणारे कार्यक्रम केले. म्हणजे जळगाव केंद्राच्या अखत्यारीमध्ये धुळे, नाशिक, बुलढाणा, जळगाव हे जिल्हे होते. प्रत्येक जिल्ह्याची ओळख करून देण्यासाठी आम्ही कार्यक्रम तयार केले. मग तिथल्या प्रमुख माणसांच्या मुलाखती, प्रमुख संस्थांची ओळख करून देणं, असं. तर अशी अनेक प्रकारची कामं जळगावला मला जळगावमध्ये तुम्हाला अनुभव भरपूर मिळाला. भयंकर खूप अनुभव मिळाला. नंतर तिथे त्यावेळेला भागवत साहेब म्हणून स्टेशन डायरेक्टर होते सुरुवातीला. तर ते खूप उत्साही, हौशी होते आणि सगळीकडे त्यांचे संपर्क होते. नाटक, सिनेमा या क्षेत्रातल्या ते जुने आकाशवाणीतले अधिकारी होते. तर ते काय करायचे, पुण्या मुंबईहून संबंध नाटकाची कंपनी म्हणजे ट्रूप बोलवायचे आणि संबंध नाटक ऑडिओ फॉर्मॅटमध्ये ऑडिओ फॉर्मॅटमध्ये. तर अशी जवळजवळ 25 नाटकं त्यांनी रेकॉर्ड केली. त्यामुळे त्यावेळेला बाळ कोल्हटकर, भालबा केळकर, चित्तरंजन कोल्हटकर हे असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे नट कलाकार यायचे आणि त्यांच्याशी. तर त्यामुळे त्या सगळ्यांचा सहवास लावला. बरोबर. आणि जळगावला कुणीही कलाकार आला मोठा की आम्ही त्याला पकडायचो. म्हणजे कारण तिथे नवीन कार्यक्रम करायला पाहिजे होते ना. बरोबर. त्यामुळे कवी नारायण सुर्वे असतील किंवा एकदा तर उभा भावे आले होते आणि ते त्या स्टेशनवरती 1 तास त्यांचा मुक्काम होता जळगावच्या. नंतर पुढची गाडी त्यांना ती पकडायची होती. ते आम्हाला कळलं की ते 1 तास थांबणार आहेत. तर आम्ही तेवढ्यात ते आमचं रेकॉर्डिंग हे घेऊन ते सगळं घेऊन स्टेशनवर. अरे वा. आणि त्यांची एक 10 मिनिटाची मुलाखत घेतली. तसंच सेतू माधवराव पगडे आले होते, लेखक चांगले. तर असं व्हायचं. मग आणखीन काय, जळगावला असताना धुळं हे जे आहे तर तिथे एकदा गोनी दांडेकर आले होते. तर त्यांना आम्ही ते यंत्र घेऊन गेलो आपलं टेप रेकॉर्डर. आणि मी त्यांना म्हटलं की आप्पा काहीतरी तुम्ही सांगा ना, एखादं 10 मिनिटाचं आमचं साधारण आकाशवाणीचं जे भाषण असतं त्याची मर्यादा 10 मिनिटाची असते. कारण त्या काळात तर टेपवर असेल ना सगळं. हो, टेपवर. पण 10 मिनिटं म्हणजे आकाशवाणीवरती तासभर भाषण कुणी ऐकत नाही. अटेन्शन स्पॅन कमी असतो. अगदी बरोबर. तर ते म्हणलं तुम्ही काय सांगता. ते म्हणले काय बोलू. म्हणलं तुमचा आता गड किल्ले तुमचा जिव्हाळ्याचा विषय, तर त्याच्याविषयी बोला एक 10 मिनिटं. तर त्यांनी काय केलं, 1-2 मिनिटं थांब म्हणले. डोळे मिटून ते स्वस्थ बसले आणि त्यांनी तो असा आराखडा स्वतःच्या मनात तयार केला आणि म्हणले कर तुझं मशीन सुरू. आणि काय त्या माणसाची तुला सांगतो, बरोबर 9-10 मिनिटाच्या सुमाराला त्यांनी 4-5 प्रमुख गड किल्ल्यांची माहिती सांगत ते बरोबर समप केलं. अरे वा. तो इतकं सुंदर. हे प्रभुत्वच असतं. म्हणजे नाही, ते प्रभुत्वच, शब्दाचं प्रभुत्व, त्या विषयावरचं प्रभुत्व. बरोबर. त्यातलं काय सांगायचं योग्य वेळी आठवून तेवढ्या वेळेत बसून अगदी खूप मोठं कौशल्य. आणि ती डिलिव्हरी म्हणजे बोलण्याची शैली. तर एकदा धुळ्याला आणखीन एकदा असताना कवी वसंत बापट आले होते. बरं का. तर त्यांना भेटायला म्हणजे मी गेलो. आमचं प्रत्येक ठिकाणी ते मशीन घेऊन जायचं हे ठरलेलं. श्रोत्यांना काहीतरी नवीन द्यायचं आणि समृद्ध करायचं, हेच आकाशवाणीचं मुख्य धोरण होतं. नवीन केंद्र होतं. तर तिथे मी वसंत बापटांना म्हटलं की सर काहीतरी तुम्ही कविता वाचन कराल का जळगाव म्हणजे केंद्रासाठी. तर ते पण हौशी होते. ते उत्साहाने हो करतो की म्हणे. आणि तुला सांगतो जवळजवळ तासभर त्यांनी कविता वाचल्या. त्यांना हाऊसच होती त्याची. बरोबर. आणि ते इतके सुंदर वाचायचे ना. आता सगळ्यांना माहिती आहे लयीत
चालीमध्ये हा. आणि असं अगदी आकर्षक रीतीने. तर जवळजवळ तासभर त्या सगळ्या कविता त्यांनी वाचल्या. अरे वा, तो एक चांगला ती अनुभव. म्हणजे मेजवानीच मिळाली अगदी असेल मेजवानी. जळगावच्या हो, सगळ्या हो. श्रोत्यांना. रंगाने तू गव्हाळ त्यातून अंगावरती सोन सळा टवटवीत घवघवीत मुखडा चाफ्याचा जणू सोन कळा. रंगाने तू गव्हाळ त्यातून अंगावरती सोन सळा कुरळ्या कळपा मधून चुकला भाळावर कुणी वाट खुळा. कुरळ्या कळपा मधून चुकला भाळावर कुणी वाट खुळा. मधाळ ओठी सुढाळ मोती मध्येच करती झळाझळा. रंगाने तू गव्हाळ त्यातून अंगावरती सोन सळा. आणखीन एक फार मोठा चांगला अनुभव जळगावला असताना, कवी कुसुमाग्रज नाशिकला होते. हा. आणि पण ते थोडेसे अनुत्सुक असायचे. हा, म्हणजे हा. ते संकोची आणि असे प्रसिद्धीसाठी प्रसिद्धी, हा. अजिबात नको, प्रसिद्धी हा, परांमुख. परांमुख होते. तर ते काही जळगावला येणं शक्य नव्हतं हा. कार्यक्रमाला. हा. तर आमचे भागवत साहेब म्हणले आपणच जाऊ त्यांच्याकडे. बर. म्हणून परत मशीन घेऊन मी, भागवत साहेब आम्ही गेलो. आणि ती नेमकं तो संक्रांतीचा दिवस होता, मला आठवते. हा. त्यांच्या हातचा तिळगुळ घेऊन अरे वा, त्यांना नमस्कार करायचं भाग्य लाभलं. खरंच खरंच. आणि मग आम्ही आलो म्हटल्यावर मग ते नाईलाजाने तयार झाले कविता. तर त्यांनी सुद्धा जवळजवळ 40-50 मिनिटं त्यांच्या वेगवेगळ्या कविता अरे वाचून वा. दाखवल्या. आणि इतक्या सुंदर सुंदर कविता. ओळखलत का सर मला पावसात अरे आला वा. कोणी वगैरे. ती तर हा, सगळ्यांच्या अगदी हृदयात प्रसिद्ध, असलेली अगदी कविता. अगदी. नंतर बाबा आमट्यांच्यावरची कविता फार दीर्घ कविता आहे, इतकी सुंदर. ते रेकॉर्डिंग करून आणि परत येताना वाटेत भागवत साहेबांना कळलं की ते दिग्दर्शक वसंत जोगळेकर, बर. फिल्म हा, दिग्दर्शक, हा, चित्रपट, हा. ते एका गेस्ट हाऊस वरती उतरले होते. बर. तर ते भागवत साहेबांची ओळख होती. ते म्हणले हा. चला त्यांना भेटू. मग तिथं गेलो रात्री आणि त्यांना ते ऐकवलं सगळं. हा. तर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. अरे ते म्हणले अरे केवढं मोठं तुम्ही केवढं म्हणे हे धन जमा केलेलं आहे. बरोबर. असा तो एक प्रत्यक्ष चांगला- कुसुमाग्रजांच्या आवाजात हा, आणि त्यांच्या कविता म्हणजे अगदी. खरंच धन, म्हणजे अगदी अगदी शब्दांची रत्न किंवा शब्दांचं खरंय, धन खरंय. जे तुकोबांनी वडलंय तसं. फारच आहे. असं तो एक चांगला अनुभव होता. कवितेचं नाव कणा. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून. गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेर वाशीन पोरीसारखी 4 भिंतीत नाचली. माहेर वाशीन पोरीसारखी 4 भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विजली होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संघ सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संघ सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला. पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा नुसतं लढ म्हणा. जळगावला असताना आणखीन काय होतं की आम्हाला पुरेसं स्वातंत्र्य हा. तिथल्या साहेबांनी आम्हाला दिलेलं होतं. हा. त्यामुळे कुणी एकदा रस्त्याने आम्ही चाललेलो असताना असे डोंबाऱ्यासारखे खेळ करतात की नाही, हा. तशी 2 मुलं फार विलक्षण काहीतरी करणारी होती. हा. आणि तर आम्ही त्यांना स्टुडिओत घेऊन आलो हा. आणि त्यांची मुलाखत घेऊन अरे कुठे वा. राहतात, काय हा. करतात, अमुक तमुक असं. नंतर आम्ही वेगवेगळे जे लोक काय म्हणतात लोकसाहित्यातले जे हा. घटक असतील, हा. वासुदेव, हा. नंतर पिंगुळ जोशी, हा. असे जे सगळे, तर त्यांच्यावरती आम्ही कार्यक्रम केले. ओके. अर्ध्या नंतर मोठमोठे गायक, आता उदाहरणार्थ सुधीर फडके, हा.
तर त्यांची एक तासभराची मुलाखत, म्हणजे आम्ही 4-5 गावातले लोक बोलवले हा. जळगाव शहरात, प्रतिष्ठित आणि त्यांच्याशी गप्पा आणि गाणं बिणं. संवाद असा. गजाननराव वाटवे आले होते, अरे वा. त्यांची एक तासभराची मुलाखत, त्याच्यात त्यांनी गाणी बिणी म्हणून दाखवले. एक J.L. रानडे म्हणून फार जुन्या काळातले भावगीत गायक, बर म्हणजे वाटव्यांच्याही आधीचे, बर. तर ते बरे एका अर्थाने थोडेसे ते वय झाल्यामुळे हा दुर्लक्षित उपेक्षित झाले होते. हा. तर ते आले होते, त्यांची आम्ही मुलाखत घेतली आणि त्यांनी गाणी पण म्हणून दाखवली. त्यांना पण फार त्याला बरं वाटलं. वाटलं असेल. बरोबर हा. बरोबर. आकाशवाणी हे माध्यम असं आहे की तुमच्यावर संस्कार करतं आणि तुम्हाला समृद्ध करतं. हो, या क्षेत्रात काम करायला मिळणं हे आपलं नशीब आहे. हो. म्हणजे मलाही काही काळ काम करायला मिळालं हो. पुण्याच्या आकाशवाणीमध्ये. तुम्ही वृत्त विभागामध्ये कधी हा. आलात? 1980 साली औरंगाबाद नाही, ते आताचं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. हा. तर तिथे एक नवीन केंद्र सुरू झालं. आणि तिथे थोडंसं आधी सुरू झालं होतं ते. 80 साली तिथे प्रादेशिक वृत्त विभाग सुरू झाला. बर. नवीन, इतका जुना आहे? 80 सालचा आहे? 80 सालचा आहे. अरे वा. तर मग तिथे भरती झाली. मग तिथं मी वृत्त निवेदक म्हणून माझी निवड झाली. मी आणि अविनाश पायगुडे म्हणून आमचे दुसरे, हो. आम्ही दोघं. मग 80 साली मी तिथे जॉईन झालो औरंगाबादला, संभाजीनगरला. 80 ते 89 मी तिथे होतो. बर. आणि मग 88च्या सुमाराला सुधाताई नरवणे, त्या पुणे केंद्रावरच्या पहिल्या वृत्त निवेदिका, हो. तर त्या निवृत्त झाल्या. बर. मग त्यावेळेला माझी बदली पुण्याला बदली. आणि त्याच्यानंतर मग मी 2010 पर्यंत पुणे केंद्रावर. पण 80 ते 89 संभाजीनगरला सुद्धा मोठा चांगला काळ गेला आणि चांगले अनुभव आले. माझ्या काळात घडलेली ती घटना नाही, पण आधीची, म्हणजे आकाशवाणी या माध्यमाचा प्रभाव कसा आहे, मी ते तुम्हाला किती सर्वदूर क्षणामध्ये का तो मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा जो निर्णय झाला, त्याची बातमी पुणे केंद्रावरनं प्रसारित झाली होती. बर. आणि ती सगळी महाराष्ट्रात वाऱ्यासारखी ती बातमी पसरली. आणि त्याच्या विरुद्ध क्षोभ होता लोकांच्या मध्ये. मराठवाड्यामध्ये दुफळी होती त्या प्रश्नावरती, म्हणजे फॉर आणि अगेन्स्ट. तर त्यामुळे त्याच्यावरून मोठ्या दंगली उसळल्या होत्या मराठवाड्यात. म्हणजे एखाद्या माध्यमाचा प्रभाव किती पडू शकतो हे त्यावेळेला, अशा वेळेला लक्षात येतं. ते मी तुम्हाला विचारणारच होतो की आता सध्या माध्यमं इतकी वाढली आहेत. टेलिव्हिजन आहे, आता तर सोशल मीडिया आहे, इंटरनेट आहे. त्यामुळे आपल्याला ते लक्षात येत नाही की आकाशवाणी या माध्यमाचं महत्व काय होतं किंवा कसं होतं. पण बातमीचा प्रभाव कसा होतो किंवा त्याच्याबद्दल त्याचं, म्हणजे तुम्हाला आता आठवत असेल 1992-93 साली, 92 का त्याच वेळेला मला वाटतं मराठवाड्यामध्ये मोठा भूकंप झाला होता. हो, 93 साली. तर ते 30 सप्टेंबरला लातूरला किल्लारीचा भूकंप झाला. तर तो आदल्या दिवशी अनंत चतुर्दशी होती आणि दुसऱ्या दिवशी पहाटे त्या आम्ही सगळ्या मिरवणुकांच्या बातम्या, कारण गणेश विसर्जनाच्या, पुणे असंच नाही, राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या बातम्या येत होत्या. लोक तिथले वार्ताहर फोन करून सांगत होते की मिरवणूक झाली, शांततेने झाली. मुख्य ती एक आशंका असायची ना, बरोबर, काही दंगल घडलं नाही ना. बरोबर. तर त्या मूड मध्ये आम्ही होतो की वेगवेगळ्या बातम्या आणि सगळं ठीक चाललंय बाबा, शांत आहे सगळीकडे व्यवस्थित चाललंय. 6:30च्या सुमाराला बीडच्या जिल्हा माहिती अधिकाऱ्यांचा फोन आला आणि ते म्हणले की अहो असा असा भूकंप झालेला आहे आणि 200-250 घरं त्यांचं नुकसान झालं. बरं का. तर ते ऐकल्यावर मी हादरलो. म्हणलं अहो 200-250 घरं म्हणताय तुम्ही, बरोबर आहे ना? तर ते म्हणले अहो आता ऐन वेळेला जेवढी काही मला माहिती मिळवता आली त्याच्यावरनं मी सांगतोय. बरोबर. तर पण हे एवढं तरी नक्की आहे म्हणे. तर ते म्हणले मग आमचं तर सगळं गणितच बदललं बातमीपत्राचं. बरोबर बरोबर. मग पहिली बातमी हेडलाईन तीच झाली, मोठा भूकंप. बरोबर. असं त्याच्यानंतर मग पुढचे काही दिवस त्या भूकंपासंबंधीच्याच बातम्या, म्हणजे मग ते त्यांचं पुनर्वसन, त्यासाठी त्यांना मदत,
असा सगळा तो. तर ते एक त्यावेळेला जाणवलं. हा नंतर 84 साली इंदिरा गांधींची हत्या हा झाली. हा त्यावेळेला मला आठवतं तो सुद्धा एक म्हटलं तर थोडासा एक विचित्र प्रसंग. माझा एक पण मित्र तो होता, त्यावेळेस तुम्ही संभाजीनगरला होता. होतो. माझा एक मित्र, ती सकाळी बातमी आली होती, तो केंद्रातलाच, माझ्या आकाशवाणी केंद्रातला सहकारी. त्याला काही ते कळलं नव्हतं, बातमी त्याच्यापर्यंत पोहोचली नव्हती. तर येता येता वाटेत त्यांनी आपल्या मुलाबाळांसाठी म्हणून असं मिठाई, श्रीखंड वगैरे असं तो घेतलं त्यांनी. तर तो दुकानदार सुद्धा हबकला. तो म्हणला, अहो, त्याला माहिती होतं दुकानदाराला काय बातमी, इंदिराजींचं हे झालेलं आहे, देशाच्या पंतप्रधान. आणि हा असा माणूस मिठाई काय घेतोय. म्हणला, अहो, तुम्ही हे काय करताय म्हणे. तो म्हणला, काय झालं. होय, असं झालंय म्हणे इंदिराजींच्या हातात. तर म्हणजे असं होतं की संबंध शहरभर इतका एक विलक्षण तणाव तो तुम्हाला वातावरणात जाणवत होता. बरोबर. इंदिराजींच्या हत्या प्रचंड, देशाच्या पंतप्रधानांची हत्या झाली. आणि त्याच्या आधी सुद्धा त्या खलिस्तानी ह्याच्या चळवळीच्या हिंसेच्या बातम्या बऱ्याच येत होत्या आधी 2-4 वर्ष. तर त्याच्यानंतर हे एका प्रकारे अति झालं हे इंदिराजींच्या. तर संबंध खिन्नता. पण आमचं काम, आम्हाला खिन्न होऊन दुःखी होऊन चालत नाही. बरोबर आहे. त्यामुळे दिवसभर शहरात हिंडून वेगवेगळ्या माणसांच्या प्रतिक्रिया घेणं, प्रतिष्ठित नागरिक वगैरे, असं दिवसभर ते करायला लागलं. असं तो पण एक महत्वाचा आणि जबाबदारीचा, मुख्य म्हणजे महत्वाचा, कारण इथे एक शब्द जरी चुकला आणि तो काय होता परिणामाचा, अगदी एखादा शब्द इकडे तिकडे झाला तरी खरंच. आणखीन एक सांगण्यासारखं म्हणजे राजीव गांधींची जेव्हा हत्या झाली तेव्हा मी पुणे केंद्रावरती होतो. तर ती बातमी मला काही, मी झोपलो होतो ना रात. त्यावेळेला आमच्या न्यूज एडिटर अमोंडीकर बाई म्हणून होत्या, संजोत अमोंडीकर मॅडम. त्यांना ती फार लवकर कळली, अशी मध्यरात्रीच्या सुमारास. तर एवढी महत्वाची बातमी म्हणून नाही तर आपण साधारण आम्ही 4:30-5ला आपण आकाशवाणी जायचो, पोहोचतो. बरोबर. तर त्या रात्री मध्यरात्रीच माझ्याकडे आल्या आणि अरे असं झालंय, आपण दोघं आधी केंद्रात जाऊ आणि तयारी करू, म्हणजे इतकी महत्वाची. आणि माहिती तोपर्यंत गोळा करावी लागेल. आता कसं इंटरनेटवर पटापट माहिती मिळते, तेव्हा UNIPTI ची छपाई यंत्र असायची, त्यातनं बातम्या यायच्या आणि फोन करून ती बातमी खरी आहे का पडताळणं, त्याबद्दल थोडस. त्यावेळेला मग आम्ही दोघं रात्री गेलो आणि वेगवेगळ्या ठिकाणी फोन बिन करून एक मोठी बातमी तयार केली. तो एक अनुभव चांगला होता. मुंबईवरती जो हल्ला झाला 26 नोव्हेंबरचा, तर त्यावेळेला सुद्धा असंच की माझा भाऊ मध्यरात्री असा उशिरापर्यंत टीव्ही बघत होता आणि मग ते बघता तो सिनेमा वगैरे बघत होता. नंतर सहज त्याने आपलं काय बातम्या बघाव्यात, तो हे संबंध ते त्यावेळेला दाखवत होते. बरोबर. लाईव्ह टीव्हीवर लाईव्ह दाखवत होतं. तर ते त्यांनी बघितल्यावर तो पण हादरला आणि त्याला माहिती होतं मी बातमी विभागात काम करतो. तो म्हणला, अरे उठ असं मुंबईत झालेलं आहे, अतिरेक्यांचा हल्ला झालाय. तर ते सुद्धा मग मी बघितलं आणि मग आम्ही लगेच मध्यरात्रीच गेलो लवकर केंद्रावरती. बरोबर. आणि अशा वेळेला काय माहिती का, आकाशवाणी सारख्या माध्यमाची जबाबदारी फार मोठी. बरोबर. सगळीकडे त्याचा प्रभाव म्हणजे ऐकलं जातं ते खेडोपाडी. त्यामुळे खळबळजनक आणि एकदम क्षोभ काहीतरी उत्पन्न होईल असं देऊन चालत नाही. बरोबर. तुम्हाला सावधगिरीनी, गांभीर्यपूर्वक अशी ती बातमी तयार करून द्यावी लागते. आकाशवाणीच्या बातमीचं वैशिष्ट्यच हेच आहे की ती पोक्त, आपण माणूस समजतो गंभीर, पोक्त अशा स्वरूपाची बातमी, थिल्लर, उथळ, खळबळजनक काहीतरी असं, ब्रेकिंग न्यूज किंवा असं अशा सदरात येत नाही. थिल्लरपणा चालत नाही त्याला. बरोबर. त्याला एक गांभीर्य आहे आणि त्याची एक क्रेडिबिलिटी आहे, विश्वासार्हता आहे. बरोबर. आकाशवाणीची बातमी म्हणजे ती बरोबरच असणार अशी लोकांची खात्री, आणि ती जपायला लागते. मग आपल्याला घाई करून चालत नाही. पण ती बातमी मग करताना काय
नाही, पॅरामीटर्स लावले जातात असं. नाही, एक तर मुख्य म्हणजे आकाशवाणी हे सरकारी माध्यम आहे, बरोबर. हे तर मान्यच केलं हो. पाहिजे. त्यामुळे प्रामुख्याने सरकारच्या ज्या विकासविषयक बातम्या असतात, म्हणजे वेगवेगळ्या योजना अमुक तमुक, त्या संबंधातले कार्यक्रम मंत्र्यांचे, मुख्यमंत्र्यांचे, तर ह्याला प्राधान्य द्यायला लागतं. बरोबर. त्याच्यानंतर समाजात ज्या विधायक घटना घडतात हा. ते अग्रक्रमाने ते हा. घ्यायचं. म्हणजे त्याचं आकाशवाणीच्या बातम्यांचं स्वरूप एकूणच समाजात एक चांगलं वातावरण निर्माण होईल, हा. पॉझिटिव्ह एक सकारात्मक वातावरण निर्माण सकारात्मक करणार. असा एक आमचा दृष्टिकोन हा. आकाशवाणी. आणि माहिती अचूक दिली जाईल. माहिती अर्थातच, हा. पण मुख्य निगेटिव्हिटी कमी असावी त्याच्यामध्ये. हा. हा. चांगलं आपण हा. प्रगती करणारा समाज आहे, हा. प्रगती करणारं राष्ट्र आहे, हा. आपल्या वेगवेगळ्या चांगल्या योजना आहेत, हा. असं एक पॉझिटिव्ह वातावरण लोकांच्या मनात असे, आणि सरकारी योजनांची माहिती हे तर आहे. त्यामुळे क्राईमच्या बातम्या त्यामुळे नसतात. क्राईम फार नाही. हा. क्राईम म्हणजे अगदीच एक्सेप्शनल, हा. म्हणजे ते जोशी अभ्यंकर खून खटला वगैरे हा. असं जर काही फार मोठं घडलं, हा. नाही तर किरकोळ अपघाताच्या बातम्या सुद्धा फार मोठा अपघात घडला हा. तरच ती घ्यायची, तरच ती घ्यायची. नाहीतर बरोबर. प्रामुख्याने अशा पॉझिटिव्ह बातम्या हा. असतात. आणि ती राज्यस्तरावर दखल घेण्याजोगी असेल तर. हो, अर्थात. हे पुणे केंद्राचं जे बातमीपत्र होतं, तर ते संबंध राज्यात त्याचं रिले व्हायचं, हो, प्रसारित व्हायचं. त्यामुळे संबंध राज्याचा विचार करायला लागायचा. संभाजीनगरचं जे हे होतं बातमीपत्र औरंगाबादचं, तर ते मराठवाड्यापुरतं मर्यादित होतं. बर. म्हणजे तिथले जे मराठवाडा विभागापुरते 5 जिल्ह्यांपुरते. तसंच नागपूरला पण एक प्रादेशिक बातमी आहे. तर त्यांचं केंद्र, त्यांचा विभाग विदर्भ हे मुख्यतः होतं. मुंबईला प्रादेशिक बातम्या संध्याकाळी असायच्या त्यावेळेला. बरोबर. तर त्यांचा संबंध राज्य हे होतं, रिले करायचं. पुणे सकाळच्या बातम्यांचं एक काय म्हणता येईल त्याला फायदा म्हणा काही, त्याचं स्वरूप की आदल्या दिवशी सगळं घडून गेलेलं असायचं. म्हणजे रनिंग स्टोरी आपण ज्याला म्हणतो, की एखादं काहीतरी चाललंय अर्धवट आणि ते करताना तुम्हाला बातमी द्यावी लागते, असं फारसं व्हायचं नाही. आदल्या दिवशी संध्याकाळी रात्रीपर्यंत ज्या काय घटना घडायच्या महत्वाच्या त्या घडून गेलेल्या असायच्या. सकाळी त्यामुळे आम्हाला तसं काहीतरी ऐन वेळेला येणारी बातमी म्हणजे मृत्यूची एखाद्या साधारण, बरोबर, किंवा मग एखादा अपघात झाला तर अशीच असायची. या दोन पैकी. पण त्याची बातमी करताना तुम्ही त्याची सत्यता कशी पडता येतात? मृत्यूची बातमी देताना कारण आता सध्या काय होतं की बातमी देण्याच्या घाईमध्ये नाही पटकन दिली जाते, मग ती सत्यता पडताही जात नाही. आकाशवाणीचं हे वैशिष्ट्यच आहे की बातमी थोडी उशिरा दिली तरी चालेल, पण ती खरी आणि अतिशय बरोबरच असली पाहिजे. आणि विशेषतः मृत्यूच्या बातमीच्या बाबतीत घाई करून चालत नाही, कारण माणूस आहे तो, आणि त्यामुळे तो फार सेन्सिटिव्ह विषय असतो. त्यामुळे अनेक वेळेला आम्ही अगदी एकदा तर म्हणजे, आणि काही वेळेला काय होतं की कन्फर्म करणार कशी बातमी, तो एक खूपच बाका प्रसंग असतो. कारण तुम्हाला अचूक बातमी तर कळली पाहिजे. बरोबर. अनेक वेळेला जी मृत व्यक्ती असते तिच्या नातेवाईकांनाच मग फोन करायला लागायचा. बरोबर आहे. आणि मग ते विचित्र वाटायचं. बरोबर आहे. पण त्याला पर्याय नसायचा, जबाबदारीचा भाग म्हणून असं ते होतं. श्रोते त्या काळामध्ये पत्रांनी किंवा फोन करून त्यांची प्रतिक्रिया द्यायचे. तर असं काही तिथे घडलं होतं किंवा पुणे केंद्रावर आल्यावर असं एखादा श्रोत्यांची पत्र तर येत असायची एखाद्या बातमीच्या संबंधात, किंवा काही चूक झाली असं वाटलं ते कळवायचं. एखादी चांगली बातमी वाटली तरी त्याची बातमी यायची, त्याचं पोच यायची. आणि एक काही वेळेला तुम्ही बातम्या सांगता ते आम्हाला आवडतं अशी स्तुतीपर पत्र असा पत्रव्यवहार असायचा. एक गंमत म्हटलं तर थोडीशी ती फजिती वजा अशी, कारण आपल्यावर जबाबदारी असते आणि वेळेचं स्पर्धा वेळेशी असते, ती वेळेत नाही गेलं तर त्याच्याही व्यतिरिक्त असं आहे, वेगळंच टेक्निकल थोडंसं आहे. पुणे केंद्रावरती असताना काय झालं, एकदा मी बातम्या वाचून झाल्या आणि बरीच त्यावेळेला आधी चावचाव झाली होती, बरं का, उलट सुलट असं डोकं भणभणलं होतं.
तर ते सगळं बातम्या वाचून संपल्या, हा. शेवट प्रादेशिक बातम्या संपल्या हा असं म्हणून ते बटन मी ऑफ केलं हा आणि चला सुटलो बुवा हा असं म्हणलं. बरं का. तर ते काय टेक्निकल घोटाळा झाला हा. ते काही मला माहिती नाही. हा. कदाचित माझ्या हातनं ते बटन पूर्णपणे बंद ओढलं करायचं गेलेलं राहिलं असेल. असेल, हा कदाचित ते इंजिनिअरिंग सेक्शनच्याकडे काही त्यांच्याकडनं काही चूक, तर ते संबंध एअरवरती गेलो होतो. वा पण असं पण असं होऊ ही शकतं. गंमतच म्हणजे. हा, बरोबर. त्याला काही- लाईव्ह बातम्यांचा हा हा. भागच आहे की कारण अगदी अगदी लाईव्ह बातम्या देताना प्रचंड हो. सतर्क राहायला लागतं. हो हो हो. आणि मी प्रत्यक्ष ते तुमच्या बरोबर अनुभवलंय आकाशवाणी पुणे केंद्रात. तिथे चुकीला म्हणजे क्षमा नाही. क्षमा नाही. तो बरोबर लगेच ते बरोबर. आकाशवाणी एअरवरती जाणार. बरोबर त्यामुळे प्रत्येक शब्द प्रत्येक वाक्य अतिशय जाणीवपूर्वक सावधपणे सगळं ते गेलं पाहिजे. हो हा त्यातला भाग आहे. बरोबर. आणि तपशील सगळा बातमीचा हा बरोबरच त्यातला गेला पाहिजे. हा त्यातला काळजीचा भाग असतो. तुम्ही मुळात पुणेकर आहात. हो हो तर आणि त्यातून शनिवार पेठेतले. हो, हा, हो. तर त्यामध्ये थोडंसं तुमच्याबद्दल सांगा. आई बाबा किंवा कुटुंब अशी थोडंसं जरा सांगा की कसं काय. आणि त्याला जोडून एक आणखीन प्रसंग आहे की प्रश्न आहे असा की तो का असा होता की त्यावेळेस रेडिओ स्टारला एक सेलिब्रिटी असायचा. हो हो हा. म्हणजे त्याला एक समाजात मान होता हो, हो. किंवा कार्यक्रमाला बोलवलं जायचं, हो, यांच्या हो. हस्ते कार्यक्रम हो, होईल हो. अशा किंवा बक्षीस वितरण हो, अशा हो. पद्धतीचं एक हो, ग्लॅमर होतं. हो. तर तुमच्या लग्नाच्या वेळेस या ग्लॅमरचा काही उपयोग झाला का किंवा त्याबद्दल काही असा एखादा किस्सा असेल तर. नाही नाही, लग्नाच्या वेळेला सासऱ्यांनी आमच्या एवढंच बघितलं हा. की याला सरकारी नोकरी आहे जावयाला हा. आणि मुलीला सुखात ठेवेल. पण आकाशवाणीत काम करत असल्यामुळे त्यामुळे त्या आकाशवाणी जळगाव केंद्र आणि इतर कार्यक्रम जरा आवडीने ऐकायला लागले. हा. एवढंच. बरं बरं. आणि म्हणजे तसं आकाशवाणीचा थोडं- फायदा झाला तसा. तसं थोडंसं कौतुक होतंच की आकाशवाणीत काम करतात जावई आपले, एवढं ते कौतुक होतं. दुसरं म्हणजे त्यावेळेला आकाशवाणीचं एक थोडंसं वलय आपण ज्याला हा म्हणतो, हा तसं मी संभाजीनगरला असताना प्राचार्य नायर डोळे म्हणून सेवादलाचे समाजवादी परिवारातले मोठे कार्यकर्ते, ते उदगीरला प्राचार्य होते. बर. त्यांनी संबंध आयुष्य तिथे आपलं दिलं होतं शिक्षणासाठी. तर एकदा त्यांचं मला पत्र आलं की बुवा आमच्या कॉलेजचं स्नेहसंमेलन आहे, हा. तर त्याला तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून या. बर. बरं का. हा. तर मी सरांना म्हटलं, अहो सर, मी एक साधा वृत्त निवेदक आहे, हा. आकाशवाणीमध्ये काम करणारा सरकारी कर्मचारी आहे. मी काय असा कोणी कलाकार, हा. सेलिब्रिटी असं काही नाही. त्यामुळे प्रमुख पाहुणे वगैरे असं काही मला बरं वाटत नाही स्वतःला. हा. इतकी काही लायकी नाही माझी. पण मी एकदा येऊन मुलांशी बोलीन, म्हणजे स्नेहसंमेलनाला नाही पण असाच म्हणजे एरवी. मग मी तिथे जाऊन प्रश्नोत्तर, असं मुलांनी प्रश्न विचारले, हा. काम कसं चालतं वगैरे वगैरे, असं ते एक आठवते. आणि इतर जी शहरं होती ना, म्हणजे धुळे, बुलढाणा, हा. तर इथं सुद्धा वेगवेगळ्या शाळा आणि कॉलेजेस जी होती, महाविद्यालय, तर तिथनं आम्हाला बोलावणी यायची बर. की तुम्ही या आणि आकाशवाणी संबंधी माहिती द्या. बर. तर तसं अनेक ठिकाणी मी गेलेलो आहे, म्हणजे भाषण आणि प्रश्नोत्तर असं. तर तो एक हे होता. कुटुंबाविषयी थोडं. हां, कुटुंबाविषयी म्हणजे माझे वडील टपाल खात्यात होते, पोस्ट खात्यात. बर. वेगवेगळ्या ठिकाणी बदल्या त्यांच्या झाल्या. शेवटची काही वर्ष पुण्यात होते. बर. आई माझी गृहिणीच होती, हा. पण ती जरा लवकर वारली. बर. तिला रक्तदाबाचा त्रास होता आणि त्यावेळेला फारशी औषधं फार विकसित झालेली नव्हती. बरोबर. म्हणजे ती 64-65 साली वारली, लवकर गेली. लवकर गेली. मी 10वीतच होतो. 10वीत असाल. बरोबर. आणि काय झालं, पानशेतचा जो पूर आला त्यावेळेला आमचं घर वगैरे सगळं पडलं, वाडा पडला. आम्ही मुलं अशी दिवसभर इकडं तिकडे हिंडतो, म्हणजे तिला आमची भेट झाली नाही, तर त्याचा तिला ताण आला आणि संध्याकाळी तिला पॅरालिसिसचा अटॅक आला.
त्यामुळे 4-5 वर्ष मग ती अशी आजारीच होती. आणि मुली तुमच्या? मुली 2 आहेत मला. हां. थोरली आहे ती CA आहे, चार्टर्ड अकाउंटंट. हं, ती ज्ञानप्रबोधिनीमध्ये शिकली. हं, दुसरी मुलगी आहे ती MA सायकॉलॉजी केलं तिने. हं. ती आता डॉक्टरेट करते. बरं. आणि ती टाटा मोटर्समध्ये काय ह्युमन रिसोर्स काय म्हणतात त्याला ना, हां, ह्युमन हां. HR. HR हं, त्या विभागात ती नोकरी काम करते. करते. बरं. आणि काकू हां? मिसेस काकू? नाही, ती गृहिणी आहे. बरं. तिने घर सांभाळलं हं. आणि त्यामुळे आम्ही सगळे सुखात आणि आमच्या सगळ्यांची काळजी बरं. तिने घेतली. त्यांचं नाव? ती गिरिजा. गिरिजा जोशी. गिरिजा जोशी. पुणे हे सगळ्या चळवळींचं आणि सांस्कृतिक बदलांचं केंद्र, हो. महाराष्ट्राची हो. सांस्कृतिक राजधानी पुणे. तर त्यावेळेसची सामाजिक परिस्थिती, आजूबाजूला घडणारे बदल, सगळ्याच बाबतीतले हो. सामाजिक, राजकीय किंवा माध्यमांमधले, हं. तर ह्याच्याकडे तुम्ही कसं बघत होता? खरं आहे तू म्हणतोस ते की पुणे हे अनेक अर्थाने वेगवेगळ्या चळवळींचं केंद्र होतं. आणि मी वाढत असताना लहानपणी संघाशी संबंध आला हां, आणि तो खूप घनदाट, म्हणजे तो टिकून राहिला. हां, आणि शाळेत असताना, कॉलेजात असताना संघाचे अनेक शिबिरं, असं सगळा तो हे होता. परंतु त्याच वेळेला पुण्यामध्ये युवक क्रांती दल, नंतर समाजवादी परिवारातल्या चळवळी, ह्यांच्या पण चळवळी आणि त्यांचे कार्यक्रम हे चालू असायचे. हां. निवडणुकीच्या निमित्ताने घुसळण चालू असायची, हो, बरोबर, जाहीर प्रचार वगैरे असं. बरोबर. तर त्या सगळ्याचा प्रभाव. बरं, मी जिथे राहतो हां, तिथे समोर साधना साप्ताहिकाचं कार्यालय होतं. कार्यालय, बरोबर. आणि त्यावेळेला एकूण परिस्थिती अशी होती की फोन फार कमी लोकांकडे असायचे. बरोबर. तर आम्हाला कोणाला फोन करायची वेळ आली हां, तर त्या साधना कार्यालयात जायला लागायचं. बरोबर. असं मध्ये रस्ता समोरच हां, नाही. अगदी अगदी. तर त्यामुळे तिथे यदुनाथजी थत्ते हं, आणि इतर ही मंडळी फार प्रेमळ, हं. गप्र प्रधान, त्या सगळ्यांना माहिती होतं मी संघाचा स्वयंसेवक आहे. हां, पण त्यांनी कधी त्याचा दुरावा त्यामुळे हां. जाणवू दिला नाही. बरोबर. म्हणजे गमतीने एकदा एका कार्यक्रमाला मी चाललेलो असताना गप्र प्रधान बरोबर होते हं, आणि बोलता बोलता ते चौकशी केली, हं. काय कुठे करतोस, काय करतो. तर मग संघाचं वगैरे ते मी सांगितलं. हं. तर ते सगळ्यांना, आम्ही बसमधनं चाललो होतो, हां. तर त्यांनी सगळ्यांना ओरडून सांगितलं, अरे बघा रे बघा, हा शत्रू पक्षातला एक माणूस आपला. इतके ते निर्मळ होतं. हे बरोबर. होतं अगदी. वातावरण. हां, आणि गप्र प्रधान म्हणजे तो फारच अगदी. संत प्रवृत्तीचा संत माणूस. प्रवृत्तीचा माणूस. तर असं त्यामुळे किंवा योजनाथ थत्ते सुद्धा खूप गप्पा मारायची. तिथे त्यावेळेला नरहर कुरुंदकर वगैरे यांची भाषणं व्हायची हां, साधना साप्ताहिकांच्या. हां, बाबा आमटे एकदा आले होते आणि त्यांचं एक 15-20 लोकच आम्ही होतो. हं. आणि त्याच्या पुढे त्यांनी ती नवीन कुठल्या तरी प्रकल्पाची माहिती सांगायला दिली. आले होते. हां. तर असं तिथं सगळं फार छान अनुभवायला मिळायचं. हां, आणि संघाचे संघ शिक्षा वर्ग हां. हे पुण्यात व्हायचे. हो. त्यामुळे गोळवलकर गुरुजींचे बौद्धिक वर्ग, वा म्हणजे मी तर अटल बिहारी वाजपेयींचा बौद्धिक वर्ग ऐकलेला आहे वा. संघ संघाच्या शिक्षा शिबिरात. वर्गामध्ये. अरे वा. असे सगळे. आणि तो त्याचा एक चांगला परिणाम झाला. 1971 बांगलादेशाचं जे युद्ध झालं, हां, तर ज्या वेळेला तो देश स्वतंत्र झाला हां, आणि ती घोषणा झाली, त्यावेळेला मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये होतो. हां, तर प्राचार्य देवदत्त दाभोळकर तिथे प्राचार्य होते त्यावेळेला. हां. तर त्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या त्या कॉलेजमधल्या विद्यार्थ्यांची आमची अशी एक भव्य विजय यात्रा अरे याला वा. म्हणता येईल. पुण्यातून मस्त. म्हणजे छान. कॉलेजच्या कॉलेजच्या आवारात आवारात. अशी घोषणा देत असं छान वातावरण होतं. तर पुण्यात वाढल्याचा तो एक फायदा. मस्त. नंतर सवाई गंधर्व सारखे कार्यक्रम असायचे, नाटकं सगळी वेगवेगळी. बालगंधर्व रंगमंदिर जेव्हा बांधून तयार झालं उद्घाटन, हां, तर त्याच्या उद्घाटनाला आचार्य अत्रे आले होते, हो. नानासाहेब गोरे आले होते आणि पु ल देशपांड्यांनी त्या सगळ्या कार्यक्रमाचं संचालन केलं हो. होतं वगैरे. तर हे सगळं पाहायला मिळालं जवळनं अगदी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा उल्लेख केला. हो. आता संघाला यंदा 100 वर्ष पूर्ण होत आहेत संघ स्थापनेला. हो. तर तुम्ही म्हटलात घराच्या समोर
साधनाचं ऑफिस हो, होतं, हो. तर तुमच्या घराच्या मागे संघाचं हो. मोतीबाग कार्यालय. हो. तर तिथं शाखेत जाणं किंवा हो, काही हो. जबाबदारी घेऊन काम हो. करणं असं खूप व्हायचं का? लहानपणापासनं वेगवेगळ्या म्हणजे माझ्या घराजवळ मोतीबाग होती, आपलं हं, साधना कार्यालय होतं हं, आणि मोतीबाग लगेच जवळच. पण फिजिकल शारीरिक अंतर जर म्हणशील हं, तर साधना साप्ताहिक जवळ होतं. हं, मी गमतीने यदोनथ त्यांना म्हणायचो सुद्धा हं, की शारीरिक अंतर मी तुम्ही माझ्याजवळ आहात, हं. पण वैचारिक अंतर आपल्यामध्ये फार आहे हा. आणि त्या दृष्टीने मोतीबाग मला मला जवळची. जवळ आहे. असं गमतीने. हा, तर संघामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची कामं हा, आणि विशेषतः सामाजिक समरसता मंच हा. हे जे संस्था होती, तर तिथे विजय कापरे म्हणून मोठे कार्यकर्ते होते, हो, ते वारले ते. हो. तर त्यांनी माझ्याकडनं खूप काम करून घेतलं. हा, म्हणजे भाषणं लिहून काढणं, रिराईट करणं, हा. नंतर मुलाखती घेणं, समरसता मंचासाठी मला बरंच काम, ते विजयराव कापरेंच्यामुळे. त्यांच्यामुळे बरोबर. नंतर दत्तोपंत ठेंगडींच्या वेगवेगळ्या पुस्तकांमधलं काही उतारे एकत्र करून त्याचं एक पुस्तक सिद्ध करायचं होतं. हं. तर संघाचे एक प्रचारक होते, ज्येष्ठ प्रचारक विनायकराव जोशी. हा, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते ते काम काम करता. करता आलं. 1983 साली तळजाईला जे शिबिर झालं, हं, तर तो सुद्धा एक मोठा माइलस्टोन हा, आणि माझ्या पण आयुष्यातला आपलं जे काही छोटं आयुष्य आहे हं. ते संघामुळेच त्याचं सोनं झालंय. अगदी. तर त्याचा तो एक मोठा लक्षात राहील असा अविस्मरणीय ते शिबिर हा, आणि तो बरोबर. अनुभवायला मिळाला. 2005 साली गुरुजींच्या जन्मशताब्दीनिमित्त समग्र गुरुजी म्हणून 12 खंड काढण्यात आले. प्रसाद केले, त्यातले 2 खंड मी संपादित केले. लिहिले, संपादित केले. अरे वा. तर ते एक मोठं काम, म्हणजे समाधान वाटावं असं हा, काम झालं. हा. आणि हे जे संघ शिक्षा शिबिर वर्ग व्हायचे, हं, संघ शिक्षा वर्ग, हं. तर त्याच्यात आणि शिबिरांमध्ये वगैरे बौद्धिक वर्ग व्हायचे वेगवेगळ्या लोकांचे. हं. तर त्याची टिपणं काढायचं काम माझ्याकडे ते काम असायचं. तुमच्याकडे असेल. हा. बरोबर. ते एका अर्थाने मी नेहमी गमतीने म्हणायचो की तुम लढो तुम्ही लढा, मी कपडे सांभाळतो. हा, तर हे मागे राहून हा. मी काही फील्डवरती काम करू हा. शकतो, हा, तो माझा पिंड नव्हता. हा, म्हणजे प्रवास करणं, हा, बैठका घेणं, हा. शाखा टाकला चालवणं, चालवणं. बरोबर. अशा प्रकारचं तर ते मला जमायचं नाही. पण लिखापडी आणि बैठकाम असं हा, बॅकग्राऊंडचं हा. प्रसिद्धीचं- बौद्धिक काम थोडक्यात हा. संघाच्या भाषेत म्हणाल हा. तर बौद्धिक विभागातली काम, बौद्धिक विभागात आणि प्रचार विभागात. प्रसार विभागातली. तर हे सगळं 2014 साली पूजनीय डॉक्टरांची 125वी जयंती त्याचं ते वर्ष होतं. हं. त्यानिमित्ताने सांस्कृतिक वार्तापत्रांनी युगप्रवर्तक डॉक्टर हेडगेवार हेडगेवार. म्हणून एक मोठा विशेषांक, अंक. फार संग्राह्य चांगला, आणि त्याचं संपादन म्हणजे सगळंच त्याचं मुख्य काम डॉक्टर श्रीरंग गोडबोले म्हणून हो, प्रसिद्ध लेखक विचारवंत विचारवंत. यांनी केलं. तर त्या अंकाच्या निमित्ताने त्यांची मुलाखत पुणे केंद्रावरनं घेण्याची वा. संधी मला मिळाली मस्त. आणि त्यांनी त्याचं फार चांगलं विवरण केलं. 1998 साली वाजपेयी सरकारने हा. अण्वस्त्र चाचण्या केल्या हो, होत्या. बरोबर. 11 मेला. हा. हा. तर ती संध्याकाळी ती बातमी दिवसभर ती कळल्यावरती त्यावेळेला न्यूज एडिटर या वृत्तसंपादिका म्हणून शर्मिला कारखानीसबाई होत्या. बर. तर आम्ही दोघं बोलत होतो. मी म्हटलं हा एवढा मोठा क्रांतिकारी मोठा हा निर्णय आहे, बरोबर. त्याच्यावर आपण काहीतरी तातडीने केलं पाहिजे. बरोबर. तर त्या म्हणल्या, अरे पण कसं का, आता संध्याकाळ झाली होती, रात्र, आता उद्या सकाळी कोण येईल आपल्या इतक्या ऐन वेळेला, आणि तो डिफेन्स एक्सपर्ट पाहिजे. बरोबर. तर माझ्या सुदैवाने मला कर्नल अनिल आठले म्हणून एक मोठे संरक्षण क्षेत्रातले डॉक्टरेट आहे त्यांची त्याच्यामध्ये, तर ते माझ्या परिचयातले होते. तर मी रात्री त्यांना उशिरा फोन केला. मला जरा धाकधुकच होती की आपण इतक्या मोठ्या, आणि ते कर्नल म्हणजे मोठे, पण त्यांनी त्याचं काही हे ना, उलट ते पण हौशीने तयार झाले. अरे वा. ते म्हणले की हो फार महत्वाची घटना आहे,
तर म्हटलं तुम्ही उद्या सकाळी येऊन एक मुलाखत द्याल का, हा. आणि त्याचं सगळं महत्त्व स्पष्ट करून. तर खरोखरच त्या माणसाचं मोठेपण म्हणजे ते सकाळी 7:30ला आले आणि आपलं बुलेटिन संपल्यावरती आले मी त्यांना लगेच स्टुडिओतच घेऊन गेलो बरोबर. आणि 10-15 मिनिटाची मुलाखत आणि ती 8 वाजून 20 मिनिटांनी तातडीने प्रसारित झाली. करण्यात आली. भीमराव गस्ती म्हणून एक मोठे सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्याचे भटक्या भटक्या विमुक्तांमध्ये विमुक्त समाजामध्ये त्यांचं हो खूप आणि मोठं काम आहे. देवदासीमध्ये फार प्रचंड काम. तो फार मोठा माणूस. त्यांना कुठला तरी पुरस्कार मिळाला होता. तर ते असंच मला आदल्या दिवशी संध्याकाळी ती बातमी मिळाली, तर मी धडपड करून त्यांच्याशी संपर्क केला, प्रस्थापित केला आणि त्यांना असंच सकाळी बोलवून घेतलं. हा. पण ह्या माणसांचं मोठेपण बघ, हा. की इतक्या विचित्र वेळेला सकाळी 7-7:30ला बोलवाय. बरं, काही त्यांना सोय नाही, काही नाही, जाण्या ते आपापले यायचे. बरोबर. तर तसे ते आले, ते सुद्धा 7:30ला त्यांची मुलाखत घेतली आणि ती पण फार छान मुलाखत झाली. सर, आपण आकाशवाणीच्या अंगाने बोलतोय, तर आकाशवाणीचं पुणे केंद्र हे 2 ऑक्टोबर 1953ला सुरू झालं. त्या केंद्राने सगळ्यांची जीवन समृद्ध आहे. तर या आकाशवाणी केंद्राला सुवर्ण महोत्सव 2003 मध्ये झाला होता. तर त्याची काही आठवण आहे का तुम्ही? हो, त्याची आठवण म्हणजे त्यानिमित्ताने जो कार्यक्रम झाला त्यावेळच्या केंद्रीय मंत्री सुषमा स्वराज या आल्या होत्या. बर. आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये ह्याचा सुवर्ण महोत्सवाचा कार्यक्रम झाला. त्यावेळेला पंडित भीमसेन जोशी हे प्रमुख पाहुणे म्हणून होते. आणि गंमत म्हणजे त्यावेळेला भीमसेनजी मराठीत बोलले. बरं का. सुषमा स्वराज या काही वेळेस कानडीमध्ये बोलल्या, त्यांना कन्नड चांगलं येत होतं. बर. आणि मग हिंदीत बोलल्या असतात आणि मग इतर लोक मराठी आणि असे इंग्रजी. तर त्याचा सुषमाजींनी पण उल्लेख केला की जिथे पंडित जे कन्नडी म्हणजे कानडी ना, ते मूळचे कर्नाटकातले, ते मराठीत बोलले म्हणे. मी उत्तर प्रदेशातली, पण मी कानडीमध्ये इथे बोलतेय आणि इतर मराठी आणि असा हा मोठा त्याचा त्यांनी छान उल्लेख केला. आणि त्यावेळेला आकाशवाणीतर्फे एक रौप्य मुद्रा काढण्यात आली होती. म्हणजे सगळ्या कर्मचाऱ्यांना सुवर्ण महोत्सवानिमित्त ते चांदीचं नाणं आपण स्मरणिका असं आणि एक विशेष अंक काढण्यात आला होता. तर असं ते एक हे चांगलं, तो प्रसंग चांगला अनुभवायला मिळाला. म्हणजे ती जी आकाशवाणी केंद्र हे प्रत्येकाला आपलंच वाटतं. तर ते म्हणजे तुम्ही सरकारी कर्मचारी किंवा तिथे प्रोड्युसर, तसंच श्रोत्यांनीही तो काळ खूप त्या काळात खूप आनंद घेतला. विविध कार्यक्रम झाले, मलाही लक्षात आहे. पण म्हणजे नुसतं आकाशवाणी केंद्राचं सुवर्ण महोत्सव आहे असं नव्हतं. एकूणच वर्षभर श्रोत्यांना खूप मेजवानी मिळाली आणि त्यांनी प्रतिसादही तसा दिला. केंद्राबद्दल एक आत्मीयता पुणे केंद्राबद्दल असल्यामुळे की हे केंद्र आपलं आहे आणि केंद्राचा उत्सव हा आपला उत्सव आहे, अशा भावनेनी संबंध लोक त्याच्याकडे बघत होते. बरोबर बरोबर. आत्ताच्या काळामध्ये इंटरनेटच्या जगात सगळ्या गोष्टी पटकन एका क्लिकवर उपलब्ध होतात. त्यांना काही थोडं सबस्क्रिप्शन असतं, पण बऱ्याचशा गोष्टी मोफतही उपलब्ध आहेत मनोरंजनाच्या किंवा. तर एक असाही काळ होता ज्यावेळेस मनोरंजन विकत घ्यायला लागायचं, किंवा जसं आत्ता गाडी चालवायला परवाना लागतो तसं रेडिओसाठीही परवाना लागायचा. तर अशी एखादी आठवण आहे का? हो, माझे वडील टपाल खात्यात, पोस्ट खात्यात होते ना, तर हा रेडिओचा जो परवाना असायचा तो टपाल खात्यातर्फे दिला जायचा, इश्यू केला जायचा. तर त्याची तपासणी करण्याचं काम काही दिवस त्यांच्याकडे होतं. म्हणजे ते इन्स्पेक्टर म्हणायचे त्याला. तर ते असे गावातनं, आणि त्यावेळेला रेडिओ फार काही सरसकट नव्हता, सगळ्यांच्या घरी, सधन लोकांकडे, मोजक्या लोकांकडे, किंवा हॉटेलं, मोठी दुकानं, अशा ठिकाणी रेडिओ असायचा. मग तिथे जाऊन त्यांचं तो परवाना आहे का नाही ते चेक करायचं, तपासायचं, असं ते काम होतं. आणि मला तो परवाना पाहिल्याचं आठवतंय, फिजिकल तो. आपण ते मोठं आता म्हणजे खरं वाटायचं नाही. बरोबर, खरंच. पण ते होतं खरं. आणि मी वडिलांबरोबर 1-2दा असं त्या तपासणीच्या ह्याच्यात चक्कर मारलेली बाजारपेठेतून. चांगलं मजा होती एक वेगळी.
सर, तुमचा आवाज माझ्यासारख्या जवळजवळ लाखो लोकांच्या मनावर इतका बिंबला आहे की म्हणजे मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं जे कारकिर्दीतलं शेवटचं बुलेटिन होतं, हो. पुणे केंद्रावरनं प्रसारित झालेलं, ते मी घरी रेकॉर्ड केलं होतं हम्म. आणि मी या वेबसाईट माझ्या अमोल अगवेकर या यूट्यूब चॅनलवर मी ते प्रसिद्ध केलं. हम्म. तर ते त्याच्या खाली आलेल्या प्रतिक्रियातनंही हे दिसतं की हम्म. हा आवाज आम्ही इतका मनात आहे की म्हणजे हा आवाज ऐकल्यावर आम्ही उठायचो किंवा शाळेला जायची तयारी करायचो, अशा इतक्या आठवणी जोडल्या गेल्या आहेत. तर असा सगळ्यांना आवडणारा तुमचा आवाज आहे. तर तुम्हाला कुठला आवाज आवडतो? कुठला एखादा गायिका, गायक? नाही, गायक गायिकांचं सांगता येईल खूपच आहे. म्हणजे भीमसेन जोशी हे तर आहेतच, हा. किशोरीताई आमोणकर हा. या आहेत, नंतर आमिर खान साहेब. मला शास्त्रीय संगीताची आवड आहे. मुख्यतः आवड आहे. भावगीतांमध्ये मालतीबाई पांडे, माणिक वर्मा, सुधीर फडके तर काय सांगायलाच नको, गजानन वाटवे, हे सगळे भावगीतं यांचे आवाज आवडायचे. आपण ज्याला आपण वृत्तनिवेदक किंवा या क्षेत्राकडे जर आलो तर मला सगळ्यात आवडणारे वृत्तनिवेदक म्हणजे मुंबई केंद्रावरती शरद चव्हाण म्हणून पूर्वी बातम्या द्यायचे, बर, प्रादेशिक बातम्या. हा. शरद चव्हाण मला अतिशय आवडायचं, माझा तो अगदी आदर्श. वा. आणि दिल्लीला दत्ता कुलकर्णी हा. हे पण छान सांगायचे. म्हणजे आकाशवाणीच्या बातमीपत्रातलं जे गांभीर्य आहे, हा. त्यातलं जे एक प्रौढपणा आहे, खोली आहे त्यातली, हे जे सगळे त्यातले गुण आहेत, तो जो स्वभाव आहे सगळा आकाशवाणीच्या वृत्ताचा, हा, तो या त्या दोघांच्या वाचनातून आणि आवाजातून तो प्रतिबिंबित व्हायचा, तुमच्यापर्यंत पोचायचं. म्हणजे असं एक थिल्लर आणि काहीतरी पोरकट असं नाही, ते गंभीर आहे. ते वार्तापत्र काही जबाबदारीने ते मांडलं जातंय, ही भावना तुमच्यापर्यंत पण पोचायची. तर त्या दृष्टीने शरद चव्हाण आणि दत्ता कुलकर्णी हे दोघं फार सुंदर, ते माझे आदर्श होते. दुसरं काय माहिती का, आपण आवाज तुम्ही म्हणताना तर थोडासा एक भ्रम दूर केला पाहिजे असं मला वाटतं की वृत्तनिवेदनासाठीचा जो आवाज असतो तर हे काही ड्रॅमॅटायझेशन नाही, याच्यामध्ये काही नाट्यमयता नसते. बरोबर. बरं, किंवा हे काही तंबोरेवरून गायचं पण नाहीये. बरोबर. तर हा जो आवाज आहे हा साधारण, सर्वसाधारण, अगदी चिरका, घोगरा किंवा बसका असा असता कामा नये. हे बरोबर आहे. बरोबर. त्या माणसाचं बोलणं तोत्रेपणा असं असता कामा नये. वाणीला वजन पाहिजे. बरोबर. म्हणजे लहानपणी जर तुम्ही भरपूर स्तोत्र वगैरे म्हणलेली असली, तुमच्या वाणीला एक वजन येतं, बोलण्याला वजन येतं. तर ते असलेलं चांगलं, पण त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही त्यामध्ये असायला पाहिजे अशी खरी काही गरज नसते. हा आवाज कसं माहिती का, डे इन अँड डे आउट, रोज अनेक दिवस रोज तो कानावर पडून तो आवाज ओळखीचा होतो लोकांच्या, आणि त्याच्याविषयी एक विश्वास वाटायला लागतो. म्हणजे तुम्ही जर बघितलं ना तर जे नेहमी बातम्या सांगणारे असतात तर त्यांच्याशी श्रोते जोडले जातात पटकन, कारण तो आवाज ओळखीचा झालेला असतो. बरोबर. आकाशवाणीवरती काही माणूस दिसत नसतो. बरोबर. त्यामुळे त्या नुसत्या आवाजाच्या जोरावरती जर संबंध प्रस्थापित व्हायचा असेल तर तो आवाज अनेक वर्षाचा हॅमर व्हायला लागतो. त्यामुळे माझं असं मत आहे की हे जे वरचेवर वृत्तनिवेदक बदलतात ना, तर ते एस्टॅब्लिश होत नाहीत. बरोबर. म्हणजे आज त्यांच्या दृष्टीने की आज ते बातमी वाचली, परत 15 दिवस तो नाही मध्ये, नंतर परत तो आला, तर तो एस्टॅब्लिश, रोज तो आवाज त्यांच्या कानावर पडला पाहिजे. म्हणजे तो आपलेपणा निर्माण होतो. बरोबर. आणि एक आपुलकी, त्या विश्वासच वाटायला लागतो की अरे हा आपला आवाज आहे, माहितीच आहे. त्यामुळे तो जे सांगतोय ते बरोबर आहे, खरं आहे, चांगलं आहे, अशी एक भावना. तर त्या आकाशवाणीच्या वृत्तनिवेदनातला हा एक महत्त्वाचा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. तर त्यामुळे आमच्या आवाजात काही फार मोठी जादू होती आणि मोठं काही गुणवत्ता होती अशातला भाग नाही. म्हणजे पण ते नित्य सारखं ऐकून आम्ही श्रोत्यांच्या
श्रोत्यांशी जवळीक साधू शकत होतो. अर्थातच आवाजामध्ये भारदस्तपणा पाहिजे, पण उर्मटपणा असता कामा नये. बरोबर. म्हणजे तुम्ही श्रोत्यांना ती बातमी समजेल अशा रीतीने हळू, व्यवस्थित, योग्य शब्दावर जोर देत, पॉज घेत, अशी ती म्हणजे तुम्हाला भाषेची जाण पाहिजे. बरोबर. स्वल्पविराम कुठं घ्यायचा, पॉज कुठे घ्यायचा, हे सगळं तुम्हाला त्याचं भान. पण हे कॉमन सेन्स आहे. म्हणजे ह्याला काही फार विशेष प्रशिक्षण किंवा विशेष कौशल्य आहे असं मला स्वतःला वाटत नाही. सर्वसाधारण तुमचं वाचन चांगलं असेल तर तुम्हाला या गोष्टी आपोआप कळतात. तर त्यामुळे म्हणजे आवाजाच्या बाबतीत एवढंच सांगता येण्यासारखं. बाकी जे आपण ज्याला सेलिब्रिटी आवाज ज्याला म्हणतो आपण, म्हणजे अमीन सायानी किंवा अमिताभ बच्चन आहेत, यांचे आवाज एका वेगळ्या कोटीचे, आणि मग ते त्यांचा श्रोत्यांवर पडणारा प्रभाव सुद्धा वेगळा, त्या आवाजाकडनं श्रोत्यांच्या अपेक्षा सुद्धा वेगळ्या. बरोबर. हो, बरोबर. म्हणजे बातमी जो वृत्तनिवेदन करणारा असतो त्याच्याकडनं काही अशा अपेक्षा नसते की तिने काहीतरी फार झगमगीत काहीतरी, त्यांनी ती बातमी व्हेरिएशन्स द्यावी किंवा असं काही प्रश्न नाही. किंवा नाट्य असावं, नाट्य असं काही नसतं. हा फरक आहे. पण तुम्ही आता अगदी थोडक्यात आणि नम्रपणे सांगितलं, पण मी तो उल्लेख सुरुवातीला केला की तुमच्या आवाजाची किमया अशी आहे की हे जे तुम्ही म्हणताय जोडलं जाणं किंवा विश्वासार्हता, बातम्या ऐकण्याचा लळा तुम्ही लावलात महाराष्ट्राला. कारण अगदी राज्याचे मुख्यमंत्र्यांपासून नागरिकांमधला शेवटचा माणूस, सुदूर खेड्यात राहणारा एखादा शेतकरी किंवा मजूर आणि वेगवेगळ्या प्रोफेशन्स मध्ये काम करणारे सगळेजण आकाशवाणीच्या बातम्या तेव्हा ऐकायचे, आजही ऐकतात अनेक. तर याचे अनुभव तुम्हालाही मलाही काही वेळेस आला होता की एखादे मंत्री त्याची दखल घ्यायचे आणि प्रेसला गेलं की त्याबद्दल चौकशी करायची किंवा कौतुकही करायचे. तर एवढ्या सगळ्या लोकांच्या मनावर ही आवाजाची मोहिनी घालणं, आता हे तुम्ही हेतुपुरस्सर केलं नाही असं म्हणताय, ते सातत्याने घडलं. पण हा जो लळा आहे ना तो असा आहे की बातमी ज्याला काही कळत नाही, कशाची काय खातात बातमी हे माहिती नाही, अशा सामान्य माणसाला हा आवाज मला आवडतो म्हणून मी बातमीपत्र ऐकतो आणि मग त्यातनं मला जे मिळेल ते घेतो, पण 10 मिनिटं मला तो आवाज ऐकायचा आहे. अशा पद्धतीचं जे एक नातं तुम्ही महाराष्ट्राशी जोडलं. त्याच्यात थोडासा एक फायदा म्हणजे मला झालेला फायदा असा की पुणे केंद्राचं वार्तापत्र जे आहे ना ते सकाळी 7:05, 7:10 आणि दिवसाच्या सुरुवातीला, त्यामुळे माणूस आणि रेडिओच्या बातम्या म्हणजे काय, इतर कामं करता करता सुद्धा ते ऐकता येतात. बरोबर. त्यामुळे गृहिणी असतील, मुलं असतील, घरातले पुरुष, कुणी दाढी करतोय, कोणी तयारी करतोय, पण काय चाललंय बघ दिवसभर, म्हणजे काल दिवसभरात काय घडलं, एक थोडक्यात आणि फार खळबळजनक मोठं असं काही घडलंय नाही ना, अशी एक अंदाज यावा एवढा आदल्या दिवशीचा, ही अपेक्षा त्या बातमीपत्रांनी पूर्ण व्हायची. आणि ते सकाळी पहिलं काम म्हणजे 10 मिनिटात, त्यामुळे ते बातमीपत्र सगळीकडे आवर्जून ऐकलं जायचं. कारण त्यावेळेला माणसं कामालाच बाहेर पडलेली नसायची सकाळी. संध्याकाळची बातमीपत्र होती ना तर ती कशी, माणसं प्रवासात असायची, संध्याकाळच्या 7च्या बातम्या किंवा दुपारच्या बातम्या, तर त्या हटकून ऐकल्या जायच्या असं नाही. बरोबर. पण सकाळी 7च्या बातम्या अगदी हटकून ती वेळच तशी होती, त्यामुळे त्याला जास्त लिसनिंग होतं, श्रोतृवर्ग जास्त त्याला लाभलेला होता. त्यामुळे अनेक ते नाव जरा जास्त प्रस्थापित होत होतं. तुम्ही आत्ताची माध्यमं, टीव्ही माध्यम, रेडिओ माध्यम, याच्याकडे तुमचं कितपत ऐकणं होतं, बघणं होतं आणि त्याबद्दल तुमचं मत काय आहे? नाही, मत अजिबात चांगलं नाही सध्याचं. विशेषतः मी नभोवाणी फार, आकाशवाणी फार ऐकण्यात येत नाही आता, पण या वृत्तवाहिन्या ज्या आहेत तर त्या गेले काही दिवस बघणं मी पण आता जवळजवळ बंद केलं. मला त्याच्यामध्ये 2-3
एक सगळ्यात मोठा दोष जो जाणवतो हा की सामाजिक जबाबदारीची जाणीव आहे का नाही अशी शंका यावी हा इतक्या त्या बातम्या खळबळजनक, उथळ, प्रक्षोभक हा आणि सनसनाटी, मग ते बातमीपत्र आहे का काही करमणुकीचा कार्यक्रम आहे हा असा मग काही वेळेला तर मागे पार्श्वसंगीत लावतात ते. हो बरोबर आहे. म्हणजे अरे तू हे म्हणजे हा, बातम्या आपण बरोबर. लोकांना माहिती देतोय, बरोबर. हे त्याचं जे मुख्य अंग आहे, गाभा त्याचा जो गाभा आहे तो. हा ते सोडून तुम्ही त्याला. आणि दुसरं काय माहिती का, भाषेचं काही स्वरूप नीट राहत नाही वगैरे, हं, हे ठीक आहे, पण हे मी समजू शकतो. हं, कारण जितका प्रसार होतो हं, एखाद्या, हं. तर वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळ्या स्तरातले कर्मचारी येतात, हं. मुलं मुली येतात, त्यामुळे भाषेमध्ये लहेजा आणि याच्यामध्ये फरक पडणार. म्हणजे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी ती अगदी प्रमाण प्रमाण भाषा आणि हा. शुद्ध सदाशिव पेठी हं, अशा अपेक्षा पण करता कामा नये. ते चूक आहे. हा, वेगवेगळ्या ठिकाणच्या भाषेचे नमुने हा. ते आले पाहिजेत, त्याचा आपण अंगीकार केला पाहिजे आणि आपण ते काय म्हणता येईल त्याला, त्याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. हा हे काय. पण एकूण पत्रकारांमध्ये, ज्या वृत्तवाहिन्यांच्या पत्रकारांमध्ये उद्धटपणा, थिल्लरपणा आणि नुसतं हा काय म्हणला की मग त्याची प्रतिक्रिया, हं. तो काय म्हणला की त्याची प्रतिक्रिया, असं. आणि हे सबन सारखं राजकारण, हं, ते सुद्धा अगदी मर्यादित राजकारण, हं. सुद्धा खोल अर्थाने नाही, हं, चांगल्या अर्थाने नाही, हं. वरवर नुसतं असं काहीतरी ते त्या कंटाळवाणं आणि कंटाळवाणं सुद्धा नाही, किळसवाणं असं, अशी ती पत्रकारिता होते. आणि दुसरं काय माहिती का, की माझं म्हणणं असं नाही की सगळे की तुम्ही काही, आपण काही पुतळे नाही, आपल्याला सुद्धा विचारसरणी असते, भावभावना असतात, आपला कल असतो. त्यामुळे बातमी देताना तो काही प्रमाणात प्रतिबिंबित झाला तर तो होऊ शकतो. पण तरी सुद्धा मुख्य जी बातमी आहे हं, ती जास्तीत जास्त तटस्थ हं. आणि रंगहीन असं पण म्हणता येईल त्याला, बरोबर बरोबर. की कलरलेस ओडरलेस हा, असे हा. जे पूर्वी असायचे, हा, ती बातमी तशी असली पाहिजे. हा. बातमीला तुम्ही रंग चढवू नका. हं. म्हणजे जे घडलं ते सांगा. हा, Facts घडलं तसं based. फॅक्ट, हा. तसं प्लेन सांगा. हा. म्हणजे त्याला तिखट मीठ मसाला लावू नका. हा. तुम्हाला ते जे काय करायचं असेल ते तुम्ही वेगळ्या चर्चेच्या कार्यक्रमामध्ये किंवा भाषणांमध्ये ते त्यांनी केलं तर चालेल. पण बातम्यांमध्येच इतकं, आणि ते काय त्याला भडकपणा सांगायला जो आलेला आहे, हं, त्यामुळे ते अगदी निराश व्हायला होतं मला. हा, हा. बाकी नभोवाणीच्या बातम्या, आकाशवाणीच्या बातम्या मी, पण मला नाही वाटत त्याच्यात फार फरक आहे. आकाशवाणीचं एक सामर्थ्य काय माहिती का, हं, सरकारी माध्यम असल्यामुळे आकाशवाणीला असं काय म्हणतात, TDP का काय रे ते, TRP. हा. TRP साठी काही कुठं धडपड करायला लागत नाही. हं, आणि त्यांचं जे मूळ खरी बातमी द्यायची, व्यवस्थित द्यायची, हे सगळं ते अजून ते टिकवून आहेत. आणि ते मला बरं वाटतं. तसं एक तरी माध्यम असं पाहिजे. तसं दूरदर्शन पण आहे हं. आणि आकाशवाणी सुद्धा आहे, की जी प्लेन छान साधी बातमी देईल. आपलं साधं घरगुती जेवण कसं असतं, हा. वरण भात आमटी भाजी कोशिंबीर, हे साधं सात्विक पण पौष्टिक. हं. तर बातमी तशी असली पाहिजे की ती साधी, व्यवस्थित, पण लोकांना माहिती मिळाली पाहिजे, असं भान ठेवलं पाहिजे. ठेवायला पाहिजे. आकाशवाणीचं बातमीपत्र सकाळी 7चं, हो. तर त्याची तयारी त्याच्या आधी करायला लागते. हो. तर ती कशी करायचं? हो, त्याचं मुख्य म्हणजे PTI आणि UNI म्हणजे प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया आणि युनायटेड न्यूज ऑफ इंडिया, या 2 वृत्तसंस्था आपल्या देशात, तर त्यांच्याकडनं बातम्या येतात. त्यांची टेलिप्रिंटर मला वाटतं, ती मशीन्स असतात, हो. त्याच्यावर ते दिवसभर त्या बातम्या. आताचं मला माहिती नाही, हे सगळं मी फार प्राचीन काळातलं सांगतो. नाही, आता हे सगळं बदललंय. आता तर त्यावेळेला तसं होतं, वेबसाईट वरनं बातम्या घेत. त्यावेळेला तसं होतं
की ती PTI UNI वरती दिवसभर बातम्या येत राहायच्या, टक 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 टक, आणि ती भेंडोळी पडत राहायची. संध्याकाळी आम्ही जायचो आणि थोड्या बातम्या करायचो, आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 4-4:30ला उठून ऑफिसला जायला लागायचं. आणि मग परत रात्रभरात जी भेंडोळी येऊन पडलेली असायची, तर त्यातल्या बातम्या भराभर ती बघून प्रादेशिक बातम्यांसाठी आवश्यक आणि समर्पक बातम्या कुठल्या त्या निवडून त्या अजून बाजूला काढायच्या. त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी वार्ताहर असायचे आकाशवाणीचे, तर ते तारा पाठवायचे, फोन करायचे. नंतर सरकारचं जे प्रसिद्धी विभाग होता, तर त्यांच्याकडनं हँडआउट्सला काय म्हणता येईल, प्रसिद्धी पत्रकं यायची, प्रेस नोट्स. प्रेस नोट्स यायच्या. तर असा सगळीकडचा मजकूर यायचा, तो सगळा तपासायचा आणि त्यातनं त्या दिवशीसाठी चांगल्या बातम्या कुठल्या, प्रादेशिक बातम्यांच्या दृष्टीने त्या निवडायच्या, त्या भराभर त्याचं भाषांतर करायचं. आणि त्यावेळेला साधारण एक न्यूज एडिटर आणि 2 न्यूज रीडर कम ट्रान्सलेटर्स, म्हणजे वृत्तनिवेदक तथा अनुवादक, असे दोघं असायचे. त्यातला मी एक कायमस्वरूपी होतो आणि उरलेले तात्पुरत्या करारावरची कर्मचारी असायचे. आणि वृत्त संपादका म्हणून संजोत अमोंडीकर या होत्या, आणि शर्मिला कारखानीस या वार्ताहर म्हणून होत्या, कॉरेस्पॉन्डंट. तर असा तो सगळा स्टाफ होता. आणि 4-4:30ला पोचलो तिथं की भराभर हे सगळं करून 6, पावणे 7, 6:30, पावणे 7 पर्यंत बुलेटिन तयार व्हायचं. 7:05च्या बातम्या 20-25 मिनिटं आधी तयार व्हायच्या. मग त्या भराभर एकदा त्या क्रम लावायचा त्याचा, सगळ्यात महत्त्वाची कुठली, त्याच्यानंतर कमी महत्त्वाची कुठली, त्याच्या हेडलाईन्स प्रमाणे लावायच्या. मग ब्रेक कुठं घ्यायचा मधला, तर ते सगळं ठरवायचं. असं करून ते बुलेटिन घेऊन स्टुडिओत जायचं आणि बातम्या वाचायला लागायचं. बातम्या वाचता वाचता असं लक्षात येतं की वेळ संपत आलाय. मग ज्या कमी महत्त्वाच्या बातम्या असतील त्या बाजूला ठेवायच्या आणि वेळेवरती बातमीपत्र संपवायचं. असा तो सगळा प्रकार. तो निर्णय घेणं खूप अवघड असतं लाईव्ह. साधारण जातानाच ठरलेलं असायचं की या खालच्या 2-3 बातम्या आहेत, या नाही गेल्या तरी चालतील, अशा त्या मागेच ठेवलेल्या असायच्या खाली. आणि त्यातला सगळ्यात अडचणीचा भाग कुठला होता, जो एरवी सामान्य माणसांच्या लक्षात येत नाही, की रोज पहाटे 4ला उठायचं. म्हणजे ते अघोरीच होतं, बरोबर का. आणि 4ला उठायचं यापेक्षा सुद्धा आपल्याला 4ला जाग येईल का नाही या धास्तीने रात्री झोप नीट यायची नाही. मी तर खरोखर 2-2 घड्याळांच्या वरती गजर लावायचो, म्हणजे एखादंच ना बिघडलं, कारण वेळ नसायचा ना. ते महत्वाचं काम आहे. बरोबर. असं नाही की पहाटे उठून कुठं फिरायला जायचंय, मग ऑफिसला गेले, असं नाही. बरोबर. उठलं की पूर्ण एकाग्रतेने आणि अगदी अतिशय तत्परतेने ते काम करायला, त्याला भिडायला लागायचं. बरोबर. वेळ अजिबात नसायचा. त्यामुळे तुम्ही अलर्ट असायला लागायचं. त्यामुळे झोप नीट व्हायची नाही. हा तो मोठा छळ. आणि म्हणजे रात्री एरवी कसं माणूस झोपताना कसं दिवसभर काम झालेलं असतं, चला भाऊ आता विश्रांती झोपायची. आमचं तसं नाही. आमचं अरे बापरे उठायचं, बरोबर, अशा विचित्र भावनेनी. तर त्या नोकरीतला तो एक त्रासाचा भाग, फिजिकल असं सांगता येईल. सर, माध्यमातली एवढी मोठी कारकीर्द आणि एकूण सामाजिक काम, ह्या सगळ्याकडे मागे वळून पाहताना तुमची काय भावना होते? आकाशवाणीसारख्या आणि काही काळ दूरदर्शनमध्ये माध्यमांमध्ये काम करायला मिळालं आणि एका मोठ्या, म्हणजे या मोठ्या संस्था आहेत. आकाशवाणी सारख्या जबाबदार संस्थेमध्ये तुम्हाला आयुष्यभर वेगवेगळ्या प्रकारचं काम करायला, विशेषतः वृत्त विभागामध्ये काम करायला मिळालं आणि आपण आपल्या परीने एक चांगलं कॉन्ट्रीब्युशन त्याच्यात देऊ शकलो, याचं एक समाधान मोठं आहे. आणि अनेक मोठमोठी व्यक्तिमत्व पाहायला मिळाली. म्हणजे आता उदाहरण सांगायचं तर
मुंबई दूरदर्शनला असताना अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेला आपले परराष्ट्र मंत्री होते. बर. तर ते मुंबईत आले होते, तर ते त्यांचं एक स्टुडिओत काहीतरी रेकॉर्डिंग करावं म्हणून त्यांना दूरदर्शनच्या स्टुडिओत बोलवलं होतं. तर ते येऊन बसले आणि त्यांना तिथले जे अधिकारी होते ते म्हणले की साहेब काहीतरी बोला, म्हणजे आवाजाची चाचणी वगैरे आपण ज्याला म्हणतो ना अशी. तर ते म्हणले की काय सांगायचं बाबा म्हणे हिंदी म्हणजे की तुमच्या इथं माशा फार आहेत. आपके यहाँ मक्खिया बहुत है बरं का असं. नंतर अजून एक बाळासाहेब देवरस त्यावेळेला आणीबाणी नुकतीच सुटली होती आणि त्यांची मुलाखत माधवराव गडकरींनी घेतली होती लोकसत्ताचे संपादक. तर त्यावेळेला बाळासाहेब म्हणजे पांढरा कुर्ता धोतर, तर तो पांढरा रंग दूरदर्शनला चालायचा नाही. हे सगळ्यांच्याच बाबतीत व्हायचं. म्हणजे जे कोणी पांढरा शर्ट घालून तो रंग चालायचा नाही. मग त्याच्यावर तर कोणाला तर रंगीत काहीतरी तिथल्या तिथं ते मॅनिला वगैरे शर्ट वगैरे घाला. तर बाळासाहेबांना काय करायचं, तर मग कुणीतरी एक शाल आणली होती आणि ती शाल त्यांना पांघरण्यात आली होती आणि त्यांची मुलाखत झाली होती. असे काही म्हणजे मोठमोठी माणसं, भीमसेन जोशी, त्यांचं गाणं अगदी जवळनं अनेक वेळेला त्यांचं रेकॉर्डिंग पाहायला मिळालं. तर हे सगळे अनुभव समृद्ध करणारे हे या माध्यमामुळे मला मिळाले. त्यामुळे मी त्याविषयी कृतज्ञ आहे आणि मला मागे वळून बघताना मी समाधान वाटतं मला त्याचं. सर, आज आपण आलात आणि मनातल्या मुलाखतींमध्ये अगदी 30-35 वर्षाचा सगळा पट मांडलात आणि आम्हाला तुमचा आवाज ऐकण्याची परत एकदा संधी दिलीत. लोकांना माझा आवाज फक्त परिचित होता, पण चेहरा काही कोणाला माहीत नव्हता. तो काही फारसा आकर्षक नाहीये हे श्रोत्यांना या निमित्ताने कळेल. मनातल्या मुलाखतींमध्ये मनापासून गप्पा मारल्यात याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या पुढच्या आयुष्याला आमच्या श्रोत्यांकडून, माझ्या वतीने, सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद सर. धन्यवाद.